श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त प्रेमळ स्वामी भक्तांनो आज आपण ओम श्री दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धी लाभो नम या मंत्राचे श्रवण करणार आहोत हा मंत्र अतिशय शक्तिशाली व कल्याणकारी मंत्र आहे हा मंत्र घरातील अडचणी आर्थिक संकटे मानसिक ताण यांना दूर करून जीवनात सुख शांती व समृद्धी आणतो दत्तगुरु व स्वामी समर्थांच्या कृपेने मागील जन्माचे पाप व दुःखाचे बंधन कमी होऊ लागते या मंत्राच्या नादाने घरातील नकारात्मक शक्ती नाहीशी होऊन सकारात्मक ऊर्जा वाढते व्यावसायिक प्रगती नोकरी स्थैर्य नवीन संधी व अपेक्षित लाभ मिळतो हा मंत्र म्हणजे दत्तगुरु व स्वामी समर्थांची थेट कृपा मागवण्याचा मार्ग आहे मंत्र जपल्याने मन शांत होते भीती नाहीशी होते व आरोग्य सुधारते जीवनातील अचानक येणारी संकटे विघ्ने अडथळे सहज दूर होतात अनेक भक्तांनी या मंत्राचा जप करून ग्रहातील कलह आर्थिक अडचणी मानसिक ताण यांचा नाश होत असल्याचा अनुभव घेतला आहे म्हणूनच हा मंत्र एकदा नक्की ऐका आणि स्वामी समर्थ व दत्तगुरूंची कृपा प्रत्यक्ष भूवून पहा चला तर मग या मंत्राची अनुभूती आलेली कथा आपण श्रवण करणार आहोत हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा मधून व्हिडिओ सोडून जाण्याची भूल करू नका स्वामी कृपा दत्त कृपा तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही चला तर कथा आपण श्रवण करूयात एका लहानशा गावात एक गृहस्थ होता घरात सतत आर्थिक अडचणी आणि वाद सुरू होते कितीही कष्ट केलं तरी सुख शांती मिळत नव्हती एक दिवस त्याला एक साधू महाराजांनी सांगितलं की बाळा रोज ओम श्री दत्तात्रेयाय श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धी लाभो नम हा मंत्र श्रद्धेने एक आणि जप त्याने मनापासून हा मंत्र रोज ऐकायला सुरुवात केली काही दिवसातच घरातील वाद थांबले व्यवसायात नवा लाभ मिळू लागला आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण झाले त्या गृहस्थाने नंतर सांगितले हा मंत्र माझ्यासाठी खऱ्या अर्थाने दत्तगुरु आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद ठरला आज मी निर्धास्त सुखी आणि समाधानी जीवन जगतो ही कथा वाचून लोकांच्या मनात लगेच विचार येईल जर याला इतका फायदा झाला तर मी पण हा मंत्र नक्की ऐकू पाहतो जो कोणी श्रद्धेने ओम श्री दत्तात्रेयाय श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धी लाभो हा मंत्र ऐकतो किंवा जपतो त्याच्या जीवनातील दुःख अडचणे आणि संकटे हळूहळू नाहीशी होतात हा मंत्र म्हणजे गुरु कृपेचा थेट दरवाजा आहे दत्त गुरु व स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने घरात सुख शांती धन समृद्धी आणि आनंदाचा वर्षा होतो म्हणून रोज काही क्षण हा मंत्र एका आणि अनुभव घ्या गुरु कृपे शिवाय सुख समृद्धी शक्य नाही आणि गुरु कृपा या मंत्रातून सहज प्राप्त होते चला तर मग या मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त असे लिहा स्वामीकृपा श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धी समृद्धि लवोणमः ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुख समृद्धी समृद्धि लावोणमः त्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोणीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धि समरथाय सुखसमृद्धिलावो ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धि सुख समृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय सुखसमृद्धि समरथाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री त्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धि लावो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तात्रयाय श्रीस्वामी समरथायद्धिलावो ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावो नमः ॐ ी दत्तात्रेयाय सुखसमृद्धि समरथाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धि सुख समृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धि सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री त्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिमः ॐ श्री श्रीदत्तात्रयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावो ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धि लावोणमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री त्तात्रियाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिमः ॐ श्री श्रीदत्तात्रयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावो ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धि लावोडमः ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी त्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावो ॐ श्री श्रीदत्तात्रयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावो ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धि लावोडमः ॐ श्री श्रीदत्तात्रयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी त्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावो ॐ श्री श्रीदत्तात्रयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावो ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री त्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धि लावो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावो नमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धि लावोणमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धि समरथाय सुखसमृद्धिलावो ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धि सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी त्तात्रयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिमः ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धि समरथाय सुखसमृद्धिलावो ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धि सुख समृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धि सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी त्तात्रयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावो ॐ श्री श्री स्वामी श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावोमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ी दत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावोणीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी त्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावो ॐ श्री श्री स्वामी श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः त्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोणीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धि ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धि समरथाय सुखसमृद्धिलावोमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धि सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी त्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावो ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावो ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धि समरथाय सुखसमृद्धिलावो ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धि सुख समृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय सुखसमृद्धि समरथाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धि लावोडमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तात्रयाय श्रीस्वामी समरथायद्धिलावो ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ ी दत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री त्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिमः ॐ श्री श्रीदत्तात्रयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावो ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धि लावोडमः ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री त्तात्रयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावो ॐ श्री श्रीदत्तात्रयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावो ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धि लावोणमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी त्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावो ॐ श्री श्रीदत्तात्रयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावो ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री त्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धि लावो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावो ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी त्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावो ॐ श्री श्रीदत्तात्रयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावो ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धि लावोडमः ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ी दत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावो नमः ॐ श्रीदत्तात्रियाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावोमः ॐ श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी त्तात्रियाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावो ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुख समृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री ीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावो नमः ॐ श्री श्री स्वामी श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावोमः ॐ श्री श्री स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः ॐ श्री श्री स्वामी ीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावो ॐ श्री श्री स्वामी श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समरथाय सुखसमृद्धिलावोमः ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय सुखसमृद्धिलावोणमः